नमस्कार सखींनो, तुमची akka या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। मी आज बनवणार आहे उन्हाळ्यातील कुरडई कांदा। तर आपण बघणार आहोत कुरडई कांदा बनवण्याचे साहित्य। तर हे भाजीसाठी तेल, कांदा, कोथिंबीर, शेंगदाणे, मोहरी, लाल तिखट, हळद, मीठ आणि आपण पाण्यात भिजवलेल्या ह्या कुरडया। तर आपण आता गॅस चालू करून कढईमध्ये तेल टाकू। तेल चांगले लाल झाल्यावर मोहरी टाकू। तोपर्यंत आपण या कुरडईतला पाणी सगळं काढून घेऊ। कुरडईतलं पाणी पूर्ण काढून घेतलेले आहे। आता कढईमध्ये आपण मोहरी टाकणार, अंदाजे अर्धा चमचा। मोहरी चांगली तडतडली की कांदा टाकायचा। तर आता आपली ही मोहरी चांगली तडतडली, शेंगदाणे आपण तळून घेणार। शेंगदाणे तळले की नंतर कांदा टाकायचा। शेंगदाणे चांगले तळले गेले, आता आपण कांदा टाकू। आता कांदा आपला लाल झालेला आहे। आपण याच्यात कोथिंबीर टाकू, थोडी हळद टाकू, लाल तिखट अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा, याला परतून घेतल्यावर आपण याच्यामध्ये कुरडई कुस्करून, ही कुरडई अशी कुस्करून घ्यायची, म्हणजे त्यात आपण आज याच्यामध्ये कुरडईचे त्याला चांगलं परतून घेतल्यावर गॅस बंद करू। थोडी वाफ येण्यासाठी आपण झाकण ठेवणार। आता आपण झाकण काढणार। आपली कुरडई कांदा तयार आहे। आपण याला सजावटीसाठी प्लेटमध्ये काढणार। तर सखींनो, आपल्याला ही डिश आवडल्यास मला नक्की कळवा।